रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मंत्री दीपक केसरकर आणि आमदार नितेश राणे सत्तांतरानंतर पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर आले होते। ते कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं। यावेळी आमदार नितेश राणेंनी आपल्या मनोगतात मंत्री दीपक केसरकर यांच्या स्वभावाचा उल्लेख करत कोपरखळी मारली। पाहुयात नेमकं काय घडलं। म्हणून तुमचा चॅनल मी फार बारकाईने नेहमी बघत असतो, निहारत असतो आणि तुम्हाला सागरला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझा स्वभाव माहिती आहे। आमच्या थोडा स्पष्ट वक्त्यामुळे आम्ही कधी कधी अडचणीत पण येतो। सगळेच गुण आम्हाला केसरकर साहेबांसारखे नाही आहेत, काही गुण केसरकर साहेबांसारखे कडून घेण्यासारखे आहेत। सगळेच गुण आम्हाला केसरकर साहेबांसारखे नाही आहेत, काही गुण केसरकर साहेबांसारखे कडून घेण्यासारखे आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।